वटपौर्णिमेला शक्यतो आपण फळं खाऊनच उपवास करतो, पण जे कोणी उपवासाचे पदार्थ खात असतील त्यांच्यासाठी आज मी अगदी खास आणि सोपी अशी रेसिपी दाखवणार आहे. आपण करतोय रताळ्याचे काप. ह्याचा आकार थोडा वाकडा असल्यामुळे मी हे कट करून घेते. सोलून घेऊया. एकदम जाडही कापायचं नाहीये आणि पातळही कापायचं नाहीये. आणि लगेच आपण हे पाण्यात घालायचे, नाहीतर रताळं काळं पडतं. इकडे एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात सैंधव मीठ घालून घेऊया. कापलेलं जे रताळं आहे ते आता ह्या पाण्यात घालून आपल्याला 2 मिनिटं उकळवून घ्यायचे. आणि आपण ही शिजवून ह्याच्यासाठी घेतोय की जर आपण कच्च्या रताळ्याचे काप केले तर त्याला खूप वेळ लागतो आणि त्याचा रंग खूप लालसर होतो. 70% रताळी शिजलेली आहेत. आता मी गॅस बंद करतेय. हे गरम पाण्यातून आपल्याला काढून घ्यायची आहेत. यावर आता आपण थंड पाणी घालून घेऊया, म्हणजे ते शिजण्याची क्रिया थांबेल. थंड झालेल्या रताळ्याचे जे काप केले होते ते आता काढून घेऊया. या रताळ्यावर आता सैंधव मीठ असं भुरभुरून घेऊया. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, ती घालून घेते. काळी मिरी पावडर, लिंबाचा रस घालणार आहे. हे आता आपण सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. आता हे काप उलट करूया आणि उलट्या बाजूला सुद्धा मीठ, मिरी पावडर, मिरची पावडर आणि लिंबू सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊया. रताळ्याला मसाले लावून आपण मुरवत ठेवलेला आहे आणि मी 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तो मी मिक्सरला दळून घेते. आता ह्यात घालूया चवीप्रमाणे मीठ. इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे. तुम्ही उपासाला जर कोथिंबीर खात असाल तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर इथे मी चिली फ्लेक्स घेतलेले आहेत. मिक्स करून घेऊया. हे दोन्ही बाजूनी छान कोट करून घ्यायचे. अशा प्रकारे सगळे काप आपण साबुदाण्याच्या पिठाने कोट करून घेऊया. हे जे काप आहे ते आपल्याला शॅलो फ्राय करायचे. पॅनमध्ये आपण तेल काढून घेऊया. आता हे रताळ्याचे काप आपण फ्राय करून घेऊया. रताळी जी आहेत ती आपण उकडून घेतलेली असल्यामुळे खूप फ्राय करण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपण हे उलटून पाहूया. बघू शकता दोन्ही बाजूनी हे काप अगदी छान कुरकुरीत असे तळले गेलेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. अशा प्रकारे सगळे रताळ्याचे काप तळून घेऊया. कुरकुरीत रताळ्याचे काप तयार आहेत. कोणत्याही उपासाला तुम्ही नक्की करून पहा. कसे झाले ते आम्हाला कळवा. आणि अशा छान छान उपासाच्या रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.